शिरोली ते जयसिंगपूर मार्गावरील ग्रामीण एसटी थांबे पूर्ववत करावेत. युवासेना जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे यांची मागणी. कोल्हापूर सांगली महामार्गावरील शिरोली ते जयसिंगपूर मार्गावरील ग्रामीण एसटी थांबे पूर्ववत करावेत अशी मागणी युवासेना जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन विभागीय नियंत्रक अलका बारटक्के यांना देण्यात आलं आहे. हे थांबे पूर्ववत न केल्यास येत्या 15 दिवसात महामंडळाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा राकेश खोंद्रे यांनी दिला आहे. निवेदनात म्हटले आहे की या महामार्गावर शहर व ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच कॉलेजचे विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक महिला नोकरदार यांची रोजची ये-जा होत असते. गेल्या अनेक महिन्यांपासून एसटी कडून ग्रामीण भागच्या ठिकाणी एसटी थांबा आहे त्या ठिकाणी एसटी थांबा घेत नाही. त्यामुळे ग्रामीण भागातील ये-जा करणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत. रुकडी, अत्तिग्रे फाटा, घोडावत विद्यापीठ, तमदलगे, निमशिरगाव आदी ठिकाणचे थांबे पूर्ववत करावेत, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा राकेश खोंद्रे यांनी दिला आहे. आपलं तमदलगे न्यूजसाठी मुख्य संपादक विवेक कांबळे.